माझं नाव डॉक्टर कैलाश गोकराळ आणि मी खारघर सेक्टर 4 मध्ये प्रॅक्टिस करतो. मी गेले जवळजवळ 23 वर्ष प्रॅक्टिस माझी सुरू आहे आणि मी जनरल ओपीडी बघतो. मी जनरल फिजिशियन आहे आणि आजचा आपला विषय आज मी बोलणार आहे क्रॉनिक कफ बद्दल, म्हणजे लांब चालणारा खोकला आणि हा लहान मुलांमधला. तर याबद्दल थोडी माहिती देणार आहे मी. तर बरेच वेळा आपल्याला अशी मुलं दिसतात की जी सारखी खोकत असतात आणि त्यांचा खोकल्याचं काही कारण कळत नसतं. आपण औषधं करतो आणि तात्पुरता त्यांना रिलीफ मिळतो, पण बरेच आठवडे त्यांना तो खोकला असतो. काही काही मुलांना बरेच महिने पण खोकला असतो आणि त्या खोकल्याबद्दल मग निश्चितच आई वडिलांना खूप चिंता होते. तर हा खोकला कशामुळे असतो ते आज आपण जाणून घेऊया. तर क्रॉनिक कफ म्हणजे हा लांब चालणारा खोकला, याला आपण हे नाव कसं द्यावं? तर हा तर खोकला ना 4 आठवड्यापेक्षा जास्त असणारा खोकला आहे. म्हणजे ज्या मुलांना 4 आठवड्यापेक्षा जास्त असा कंटिन्युअस खोकला असतो, अधनं-मधनं सुद्धा असेल पण तो नेहमी असतो, तर त्याला आम्ही क्रॉनिक कफ असं म्हणतो. आणि हा साध्या खोकल्यापेक्षा वेगळा असतो, कारण साधा खोकला नॉर्मली आपल्याला 1-2 दिवसाच्या औषध उपचारानंतर तो बरा झालेला आढळतो. पण हा क्रॉनिक कफ असतो, हा वारंवार येणारा खोकला असतो. आता लहान मुलांमध्ये याचं काय कारण असतं? तर बरीचशी त्याची कारणं आहेत. तर आपण एक एक करून आपण कारणं बघू. तर सगळ्यात कॉमन असणारी साधारण जी कारणं असतात, तर ती इन्फेक्शन. म्हणजे तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर डॉक्टर तुम्हाला पहिली गोष्ट सांगतील की हा मुलाला इन्फेक्शन झालं. इन्फेक्शन कसलं? तर श्वसन मार्गाचं, रेस्पिरेटरी इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो. तर हे बहुतेक रेस्पिरेटरी इन्फेक्शन होण्याचं कारण काय असतं? ते बहुतेकरित्या व्हायरस असतात. काही मुलांना ब्रॉन्कायटिस होतो. व्हायरसनी श्वसननलिकाचे आजार होतात व श्वसननलिका सुजून जाते आणि त्यामुळे खोकला होतो. ब्रॉन्कायटिस म्हणजे आपली मोठी जी श्वसननलिका असते, जी छातीमध्ये असते, त्याला ब्रॉन्कस म्हणतो आपण. त्याची जी सूज असते त्याने ब्रॉन्कायटिस होतो. आणि निमोनिया म्हणजे तुमच्या फुफ्फुसांमध्ये, मुलांच्या फुफ्फुसामध्ये जेव्हा इन्फेक्शन जातं आणि तेव्हा कंटिन्युअस असा प्रोलॉंग खोकला राहतो, त्याला आपण निमोनिया म्हणतो. तर हे काही मुलांमध्ये वारंवार इन्फेक्शन होत राहतात. त्यांची प्रतिकारशक्ती जर कमी असेल तर त्याने हे असं होऊ शकतं. तर काही मुलांना रेस्पिरेटरी इन्फेक्शनच्या व्यतिरिक्त ॲलर्जी असू शकते आणि त्याला आम्ही ॲलर्जिक रायनायटिस असं. तर ॲलर्जिक रायनायटिस काय करतात? हे मुलांच्या प्रतिकारशक्तीला छेडतात आणि त्याने एक रिॲक्शन तयार होते. आता हे कसं छेडलं जातं? तर धुळीने होऊ शकतं. काही मुलांना धुळींची ॲलर्जी, आपण ॲलर्जी म्हणतो. काही मुलांना खाद्यपदार्थांची ॲलर्जी असते, काही तेलाची, धुराची ॲलर्जी असते. काही मुलांना आपण घरी उदबत्त्या लावतो किंवा धूप लावतो रात्रीचं आणि बंद खिडक्या असतील तर त्या धुराची ॲलर्जी होऊ शकते आणि त्यांना असा एक प्रकारचा खोकला होऊ शकतो. आता जास्त मुलांना ह्या ॲलर्जिक रायनायटिस त्या मुलांना जास्त शिंका असतात. सारखं त्यांचं नाक वाहत असतं आणि नाक वाहतं तेव्हा जे साधं पाणी म्हणजे क्लिअर पाणी असं येतं. त्याच्यात शेम असा जाडसर शेम किंवा पिवळा हिरवट असा शेम नसतो. तो क्लिअर असतो. क्लिअर म्युकस ज्याला आपण म्हणतो. आणि त्यांना त्यांचे डोळे खाजतील किंवा त्यांना सारखं डोळ्यांमध्ये खाज येऊ शकते किंवा डोळ्यातून पण पाणी येऊ शकतं. तर अशा मुलांना ॲलर्जिक रायनायटिस झालं आपण असं. आता तिसरा प्रकार, इन्फेक्शन झालं, ॲलर्जिक रायनायटिस झालं. तिसरा प्रकार आहे अस्थमा. तर अस्थमा ज्याला आपण मराठीत दमा म्हणतो. तर याला कफ व्हेरियंट पण असतो. म्हणजे तुम्हाला वाटेल की नुसतं दम्यामध्ये छातीतून आवाज येतात, सुई सुई असा आवाज येतो, शिट्टी वाजल्यासारखी वाटते मुलांना. तर ते सुद्धा होऊ शकतं, पण त्याच्या विना सुद्धा खोकला असू शकतो, ज्याला मी कफ व्हेरियंट अस्थमा असं म्हणतो. आणि ते सुद्धा सर्वसाधारणपणे होऊ शकतं. तर काही काही मुलांमध्ये अस्थम्याचं तर नुसता फक्त खोकला हे एकच असं लक्षण असतं, तर त्याला आम्ही कफ व्हेरियंट असतो. हा तिसरा प्रकार होता खोकल्याचा. चौथा प्रकार काय की क्रॉनिक सायनोसायटिस. आता तुम्ही देखील डॉक्टरांकडे जेव्हा जाता तेव्हा डॉक्टर तुम्हाला बरेच वेळा सांगत असतील की तुम्हाला सायनस झालाय किंवा सायनोसायटिस झालाय. तर सायनस हा प्रकार काय असतो? तर सायनस म्हणजे तुमच्या नाकाभोवतीचा जो एरिया असतो, याच्यामध्ये एक आपल्या कवटीमध्ये एक खोलगटपणा, आपल्या स्कलमध्ये एक खोलगट जो भाग असतो त्याला हा सायनस म्हणतात. तर हा मॅक्झिलरी सायनस म्हणतात आणि हा कपाळात जो असतो तो फ्रंटल सायनस म्हणतात. आणि या जागा असतात त्या रिकाम्या असतात. या रिकाम्या असण्याचं कारण काही की याच्यामुळे आपल्या आवाजाला एक प्रकारचा एक टोन येतो, टोन आपण ज्याला म्हणतो, तो टोन येतो. तर आवाजाला टोन येण्यासाठी निसर्गाने आपल्याला इथे खोलगट जे सायनसेस दिले. पण आता या सायनसेसमुळे जरी आपला आवाज व्यवस्थित येत असेल तरी
या सायनसेसमध्ये कधी कधी सर्दी जमा होते. ही ॲलर्जीची सर्दी त्या सायनसेसमध्ये जमा होते. आणि क्रॉनिक सायनसायटिस म्हणजे हा सारखं ज्यांना सर्दी होते आणि सतत सर्दी असते काही मुलांना, अशा मुलांना कधी कधी ना या सर्दीतून, कारण हे सायनस मधली सर्दी अडकलेली सर्दी असते, ती इन्फेक्ट होते, त्याच्यात इन्फेक्शन तयार होतं आणि पिवळा किंवा हिरवा असा शेम तयार होतो आणि तो बाहेर वाहत असतो. आणि अशा मुलांना कधी कधी इथे दुखतं, नाकाच्या इकडे दुखतं किंवा डोकं दुखतं, हा भाग दुखतो किंवा गालाच्या बाजूचा भाग दुखतो किंवा इकडचा भाग दुखतो. तर अशा मुलांना कदाचित क्रॉनिक सायनसायटिस असू शकेल. आणि याच मुलांना मग काय होतं, जेव्हा ते झोपतात तेव्हा तो जो शेम इथे साठलेला असतो तो आपल्या नरड्यात येतो. गळ्यात आल्यामुळे मग एक प्रकारचा ॲलर्जिक असा खोकला तयार होतो. आणि हा खोकला पण हे खोकल्याचं परत कारण आहे. आणि हा क्रॉनिक खोकला असू शकतो. म्हणजे ह्या सायनसायटिसमुळे झालेला हा खोकला असू शकतो. बरेचसे पहिले अशी मुलं ना हे झोपल्यानंतर जास्त खोकतात किंवा ते असं जेव्हा खोकत खोकत उठतात रात्रीचं, तर अशा मुलांना क्रॉनिक सायनसायटिस असा आजार असू शकतो. चौथा प्रकार काय असू शकेल खोकल्याचा, तर हा फॉरेन बॉडी ॲस्पिरेशन. फॉरेन बॉडी ॲस्पिरेशन म्हणजे एखाद्या मुलाने आपल्या श्वसनालय काहीतरी अडकवून घेतलेलं असतं. आता लहान मुलं असतात, ती खोडकर असतात, ती काहीतरी खेळत असतात, त्यांची छोटी छोटी खेळणी असतात किंवा आईंची बटण असेल कुठेतरी, त्यांच्याच कपड्याचं बटण जर तुटलेलं असेल किंवा एखादी चणा असेल किंवा वटाणा असेल किंवा कसला भाताचं शीत असेल, तर हे कधी कधी ते खेळ याच्यामध्ये त्यांच्या नाकात जाऊ शकतं किंवा श्वसनलिकेत जाऊ शकतं. आणि ते जेव्हा जातं, जेव्हा त्याने श्वासातून ते तुमच्या श्वसनलिकेत जाऊन अडकतं, तर त्याला आपण फॉरेन बॉडी ॲस्पिरेशन असं म्हणतो. ॲस्पिरेशन म्हणजे श्वास घ्या. तर एक छोटासा म्हणजे तुकडा, लाकडी तुकडा असेल किंवा लहान मुलांची खेळणी असेल, म्हणून आता बघा लहान मुलांच्या खेळणीवरती वॉर्निंग दिलेलं असतं की हे फक्त 3 वर्षाच्या वर मुलांसाठी आहे किंवा हे 5 वर्षाच्या वर मुलांसाठी आहे. कारण हे छोटे छोटे पार्ट्स असलेल्या जे खेळणी असतात ते नाकात जाऊ शकतात आणि श्वसननलिकेत अडकू शकतात. म्हणून त्याची काळजी घ्या की मुलांना अशी खेळणी नका देऊ ज्याच्यात छोटे छोटे पार्ट्स असतात. आणि हा जर ऑब्जेक्ट जर राहून बसला, म्हणजे तुमच्या मुलाच्या श्वसनलिकेत अडकून बसला, तर एक प्रकारचा लॉंग स्टँडिंग कफ, परसिस्टंट कफ आपण ज्याला म्हणतो, हा असा येऊ शकतो. त्याच्यामध्ये कधी कधी व्हिजिंग पण, म्हणजे शिट्टी वाजणं किंवा छातीतून घरघर करणं हे सुद्धा होऊ शकतं. उदाहरण सांगायचं म्हणजे एक 8 वर्षाच्या मुलीला असाच एक क्रॉनिक कफ झाला होता आणि तिचे आई बाबा जेव्हा घेऊन आले तेव्हा 15 महिने तो कफ राहिला होता. बरेचसे टेस्ट झाले, बरेचसे तपास झाल्या, ब्लडच्या झाल्या, एक्सरे झाल्या. शेवटी जेव्हा स्कोपी केली, ब्रॉन्कोस्कोपी म्हणून एक टेस्ट असते, ती केल्यानंतर कळलं की एक गव्हाचं शीत हे तिच्या उजव्या फुफ्फुसामध्ये अडकलेलं खाली, आणि त्यामुळे तिला असा सारखा खोकला येतो. म्हणजे एक छोटीशी गोष्ट, ते शीत होतं, ते इन्फेक्ट पण नाही झालं, पण त्यामुळे त्याला सारखं तिला इरिटेट करत होतं त्याच्यातून आणि मग तिला सारखा खोकला येतो. तर याच्यानी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षपूर्वक बघायला लागतात. तर तुम्हाला म्हणून लहान मुलांच्या अवतीभोवती जरा काळजीपूर्वक म्हणजे गोष्टी तुम्ही निवडून काही जेवण साफ करत असाल, निवडत असाल, तर जरा सांभाळून करा. मुलं नाकात घालतात, मुलं पेन्सिलच पॉइंट असते, पेन्सिल नाकात घालतात आणि मग त्याचं ते शीस तुटतं आणि मग ते तुटून तुमच्या त्याच्या श्वसनलिकेत जाऊ शकतं, अडकू शकतं. तर या गोष्टी पण होतात. तर हे झाले सर्वसाधारण कॉजेस, जे कारणं होती ज्याच्यामुळे श्वासाचे त्रास होते. थोडी कमी साधारण अशी कारणं सुद्धा आहेत. तर त्याला आपण पर्ट्युसिस म्हणून एक खोकला आहे. पर्ट्युसिस म्हणजे डांग्या खोकला, व्हूपिंग कफ ज्याला आपण म्हणतो. तर एक विशिष्ट प्रकारचा खोकला असतो, एकदम छातीतून आल्यासारखा, आणि व्हूप म्हणतात त्याला, आणि तो एक आवाज येतो आणि त्या मुलाला श्वास घ्यायला एकदम असा श्वास कोंडल्यासारखा वाटतो आणि श्वास घ्यायला त्रास सुद्धा होतो आणि खूप अनकंट्रोलेबल कफ, अशी एक उबळ अशी आल्यासारखी होते. तर ह्याला व्हूपिंग कफ किंवा पर्ट्युसिस किंवा डांग्या खोकला. आता डीपीटीचं आपण जेव्हा वॅक्सिन देतो लहान मुलांना, ते सुद्धा ह्या आजारावरती आहे. तर ज्या मुलांनी घेतलं नसेल किंवा ज्या मुलांची प्रतिकारशक्ती कमी असेल, त्यांना सुद्धा हा आजार वॅक्सिन घेऊन सुद्धा होऊ शकतो, डांग्या खोकला, आणि त्याने सुद्धा हा परसिस्टंट कफ असा येऊ शकतो. तर त्याची काळजी घ्यावी की तुम्ही मुलांना वॅक्सिन द्यावा. आणि जर असा खोकला असेल तर एक डॉक्टर डोक्यामध्ये हे सुद्धा एक लक्षण असू शकेल. तर असा खोकला ना महिनोन चालतो, त्याने सिरियस कॉम्प्लिकेशन सुद्धा होऊ शकतात लहान मुलांमध्ये. आणि त्याच्यामध्ये एपनिया नावाचा आजार होऊ शकतो, जे म्हणजे त्याच्याने ब्रिदिंग थोड्या वेळ थांबतं, लहान मुलांचं ब्रिदिंग थोडा वेळ थांबू शकतो, त्यामुळे ऑक्सिजन लेवल लो होऊ शकते
जेव्हा आपण आता सगळ्यांना माहिती पल्स ऑक्सिमीटर कोविड नंतर काय असतं ते बोटाला लावलं तर लहान मुलांच्या बोटांना कधी कधी लागत नाही, ते पण अंगठ्याला वगैरे लावून तुम्ही बघू शकता त्यांचं ऑक्सिजन लेवल कमी होतं, निमोनिया होऊ शकतो, त्यांना फिट येऊ शकते आणि कधी कधी मृत्यू सुद्धा येऊ शकतो. तर या डांग्या खोकल्या म्हणून खूप सर्वसाधारण असा आजार नाही येतो आणि होणार असा आजार नाही, पण जर झाला तर तो प्राणघातक होऊ शकतो. काही मुलांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं. म्हणून पालकांनी याची काळजी घ्यावी की मुलांना असा जर खोकला असेल, असा आवाजाचा खोकला असेल आणि बरेच दिवस झाले असतील आणि तो जात नसेल तर तो तपासाला न्यावं. दुसरा एक इन्फेक्शन असतं, जसं आपण ब्रॉन्कायटिस बद्दल बोललोच मी, तर तसाच एक प्रोट्रॅक्टेड बॅक्टेरियल ब्रॉन्कायटिस किंवा पीबीव्ही म्हणून एक असा आजार आहे ज्याच्यामध्ये मुलांना एक प्रकारचा एक खोकला येतो आणि त्याच्यामध्ये ना खूप शेम पडतो, म्हणजे खूप कफ बाहेर पडतो. तो एक आजार होऊ शकतो. दुसरा एक आजार आहे प्रायमरी सिलियरी डिस्कायनेसिया म्हणून किंवा पीसीडी म्हणून. हा आजार काय असतो की आपण जेव्हा श्वास घेतो तो श्वसनलिकेमध्ये ना आपल्या छोटे छोटे केस असतात, बारीक केस असतात, जसे एखाद्या सापाला कसे लहान बारीक असे हे असतात ना, ते तशा टाईपचे केस. ते काय करतात, आपला श्वास श्वास आत जाऊ देतं, श्वास गरम सुद्धा करतात आणि काही असं अडकलं असेल तर त्याला बाहेर काढण्यासाठी त्याला ते प्रोत्साहित झालं की आपल्याला खोकला येतो आणि तो ऑब्जेक्ट बाहेर निघून जातो. म्हणजे आपण जर चुकून भाताचं शीत खातो, आपल्याला ठसका लागतो ना, तो ठसका लागतो तो ह्या केसांमुळे. आता ह्या केसांमुळे तो शेम पण बाहेर जातो. पण कधी कधी हे ना व्यवस्थित ते छोटे केस ते व्यवस्थित काम करत नाहीत आपल्या श्वसनलिकेमध्ये आणि त्याच्यामुळे एक प्रकारचा क्रॉनिक कफ म्हणजे लॉंग स्टँडिंग कफ आणि ओला खोकला असा लहानपणापासून होऊ शकतो. काही मुलांमध्ये दुसरं एक कारण आहे सिस्टिक फायब्रोसिस नावाचं, ज्याच्यामध्ये आपल्या फुफ्फुसांमध्ये फायब्रोसिस होऊन जातं आणि एक प्रकारचा तो एक जेनेटिक आजार आहे. त्याला विशिष्ट असं काही आपण औषध देऊन करू नाही शकत, त्याला इलाज आहे पण आपण त्याला थांबवण्यासाठी किंवा असं काही करू नाही शकत. पण हा आजार जर झाला तर एकदम चिकट असा कफ तयार होतो, एकदम स्टिकी असतो तो, म्हणजे असा अगदी गम सारखा असा स्टिकी कफ असतो तो. आणि अशा मुलांना मग लॉंग स्टँडिंग ब्रिदिंग प्रॉब्लेम्स होऊ शकतात, मग त्यांना बरेचसे उपचार करायला. दुसरा एक आजार, अजून एक आजार आहे जो सर्वसाधारण नाहीये, कॉमन नाहीये, पण टॉन्सिल्समुळे सुद्धा एक प्रकारचा खोकला येऊ शकतो. मला सगळ्यांना माहिती आहे की कसा थंड पाणी प्यायला किंवा काय अति थंड असेल, आईस्क्रीम खाल्लं असेल, एखाद्या प्रतिकारशक्ती कमी असेल तर त्याला टॉन्सिल्स होऊ शकतात. आता हे टॉन्सिल्स जर झाले तर नुसता घसा नाही दुखत, काही मुलांना मग खोकला येतो, कारण त्याने मग काय होतं, ते आपल्या श्वसनलिकेच्या झाकणावरती एक एपिग्लॉटिस नावाचं झाकण असतं आपल्या श्वसनलिकेचं, ते आपण गिळताना, जेवण गिळताना बंद होतं आणि हे जर बंद नाही झालं, हे तसंच उघडं राहिलं किंवा त्याच्यावर दाब पडला तर इरिटेशन होतं आणि त्यामुळे एक प्रकारचा खोकला सुरू होतो. तर तो एनलार्ज टॉन्सिल्समुळे हा खोकला झालेला असतो. मग दुसरा एक हॅबिट कफ नावाचं, म्हणजे एक सवय झालेली असते खोकल्याची. ही मुलं नुसतीच अशी कधी कधी असं खोकत राहतात दिवसभर सवयीप्रमाणे आणि त्याला ती त्याची सवय असते, ते झोपल्यानंतर हा खोकला जातो. मग या खोकल्याबद्दल इतकं काही सिरियसनेस नसतो, पण हळूहळू मग ते मुलं विसरून पण जातील. ह्या जर सवय मोडली त्याची किंवा आपण त्यांना सांगितलं की बाबा असं करू नकोस, तर ते कधी कधी जसं वय वाढतं तसं ते सुधारून सुद्धा जातं. तर आपल्याला फक्त पालकांना हे याचं लक्ष घ्यायचंय की खोकला कुठून सुद्धा येऊ शकतो. आपल्या श्वसनलिकेमध्ये बरेचसे जागा आहेत जिथे इन्फेक्शन झालं म्हणा किंवा काही फॉरेन बॉडी गेली म्हणा किंवा काही इजा झाली असेल कशाने, म्हणजे घसा आवळल्यामुळे किंवा काही पडल्यामुळे, तर ह्या गोष्टींनी सुद्धा खोकला येऊ शकतो. आपल्या फुफ्फुसापर्यंत, आपल्या फुफ्फुसामध्ये बारीक बारीक छोट्याशा सॅक्स असतात, त्याच्यामध्ये हवा भरते. आपलं फुफ्फुस नुसतं फुग्यासारखं नाही की एकच फुगतं आणि हवा भरते, त्याच्यात बरेचसे छोटे छोटे असे लहान लहान फुगे असतात जे सगळे एकत्र फुलतात आणि एकत्र कॉन्ट्रॅक्ट होऊन जातात आणि त्यामुळे आपली श्वसनक्रिया होते. आता ह्या फुग्यांमध्ये कुठेही इजा झाली तर आजार होऊ शकतो आणि खोकला कंटिन्युअस येऊ शकतो. इरिटेट झालं त्या भागाला, म्हणजे जनरली खोकला काय येतो की कुठल्याही श्वसन मार्गाच्या या पार्ट्सना इरिटेट झालं. इरिटेट म्हणजे काहीतरी छोटी छोटी इजा होत असेल धुळीने, जसं मी म्हटलं आधी स्टार्टिंगमध्ये, धुळीने होऊ शकते किंवा काही औषधांनी होऊ शकते, काही थंड खाल्ल्याने होऊ शकते, काही जेवण पदार्थाने होऊ शकते, केमिकल्सने होऊ शकते. बऱ्याचशा गोष्टींनी असे इरिटेशन होऊ शकते आणि त्याने खोकला येऊ शकतो. तर मग असा खोकला कधी कधी बरेच आठवडे सुद्धा राहतो आणि त्याला आम्ही क्रॉनिक कफ म्हणतो आणि म्हणून मग पालक घाबरून जातात. तर मग तुम्हाला अशा मुलांना डॉक्टरांकडे कधी न्यायचं आहे, तर बहुतेक खोकला इतका सिरियस नसतो. म्हणजे प्रत्येक, आता मी हे खोकल्याबद्दल सांगतो म्हणजे प्रत्येक जेव्हा खोकला आला मुलाला तुमच्या लगेच डॉक्टरकडे धावू नका.
पहिले तुम्ही 1-2 दिवस थांबू शकता. कशामुळे झालं असेल ते शोधा त्याचं कारण. का तर बऱ्याच मुलांना काही हां, काल तू आईस्क्रीम खाल्लंस बेटा किंवा काल तू एसीमध्ये झोपला होतास किंवा तू थंड बर्फ खाल्लास आणि त्याच्यामुळे तुला खोकला झाला, तर तो 1-2 दिवसात जनरली हा खोकला निघून जातो. बहुतेक खोकल्यांना तुम्हाला डॉक्टरांकडे जायची गरज नसते. पण समजा काही रेड फ्लॅग्स आहेत, जे ताबडतोब तुम्हाला डॉक्टरकडे धाव घ्यायला लागते. तर ते काय आहे, की जर तुमच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री असेल, की तुमच्या घरी कोणी असं फुफ्फुसांच्या आजाराने त्यामुळे आजारी असेल किंवा त्यांना हिस्ट्री असेल त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असेल किंवा काही क्रॉनिक कंडिशन्स असतील, तर तुम्हाला एक त्याची दाद घ्यायला. दुसरा खोकला जेव्हा एकदमच लहान शिशू असेल, जसं नवजात शिशू असेल आणि त्याला जर खोकला झाला असेल, तर तो आपण टाळू नाही शकत. तर त्याला लगेच सडनली खूप जास्त खोकला यायला लागला. एकदमच मूल जास्त जोरजोरात खोकायला लागलं किंवा त्याच्या खोकल्यातून रक्त आलं किंवा त्याला खोकताना किंवा खोकला गेल्यानंतर सुद्धा गिळताना त्रास होतोय किंवा खूप जास्त उलट्या होतायत. तर अशा मुलांना कधी लगेच डॉक्टरकडे घेऊन काही अ, असा एक वेट कफ येतो रात्रीचा झोपल्यानंतर, जो एकदम खूप जाडसर आहे. जसं आपण म्हटलं ब्रोंकायटिस किंवा सिस्टिक फायब्रोसिस सारख्या आजारांमध्ये. तर असा खोकला एकदम जाडसर खोकला जर यायला लागला रात्री, जर रात्री खूप थंडी वाजून किंवा थंडी वाजली किंवा घाम फुटला त्याच्यानंतर किंवा त्या मुलाला भूक नाहीये किंवा त्याचं वजन कमी होतंय, तर तुम्हाला माहिती आहे कुठला आजार आपल्या देशामध्ये आहे. टीबीची आपल्याला नेहमी नोंद घ्यावी लागेल आणि अशा मुलांना जर 3-4 आठवडे झाले मी खोकला नाही जात आहे किंवा त्यांना ते जेवत नाहीये, वजन खूपच कमी झालेलं आहे, तर मग तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन जा आणि त्यांचे टेस्ट करून. आणि असा जो खोकला जर सारखा वाढतच जातोय, तो किती औषधं द्या आणि तो वाढतच चाललाय, तर ताबडतोब मग 2-3 दिवसात अगदी तुम्ही डॉक्टरांकडे नेलं तरी चालेल. मग बरं, डॉक्टरांकडे गेल्यानंतर मग काय होतं, की हा क्रॉनिक कफ हा लहान मुलांमध्ये मोठ्यांपेक्षा वेगळा असतो. त्याला बरीचशी वेगळी कारणं सुद्धा असतात आणि त्याचं ट्रीटमेंट किंवा मॅनेजमेंट पण वेगळं असतं. तर जे मोठ्यांना दिलं, तर तेच आपण लहान मुलांना देतो असं नाही. तर 4 आठवडे झाल्यानंतर तर तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि खोकला गेला नसेल, तर डॉक्टर पहिले तुम्हाला सगळी मेडिकल हिस्ट्री विचारतील. तेच जे मी सांगितलं, जसं घरी कोणी आहे का तसं किंवा तुम्हाला काही कुठे-कुठे गेला होतात, काही-काही खाल्लं होतं, हे सगळं डॉक्टर विचारतात. तर कशाने हा खोकला सुरू झाला हे डॉक्टरांना कळणं खूप गरजेचं असतं. तर तुम्ही पालक म्हणून डॉक्टरांना पूर्ण हिस्ट्री देणं खूप गरजेचं असतं, की हा इथे गेला होता किंवा ह्यानी स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग केलं किंवा त्याच्यानंतरच हा खोकला झालेला आहे किंवा इव्हन त्यांनी काही थंड खाल्लंय किंवा त्याला काही मार लागलाय. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण असतात आणि हे तुम्ही डॉक्टरांना सांगितलं पाहिजे. बरं, हा खोकला ओला आहे की कोरडा आहे याच्यावरती पण आपल्याला कळतं की कोणत्या प्रकारचा खोकला. जसं मी तुम्हाला सांगितलं, सिस्टिक फायब्रोसिस असेल, ब्रॉन्कायटिस असेल, कधी-कधी खूप असा जाडसर, घट्ट असा कफ येतो. पिवळा किंवा हिरवट कफ असेल, तर तो आपण सांगायचा. काही मुलांना फक्तच कोरडाच खोकला येतो तो. पण बऱ्याच मुलांना काय होतं, की मुलं ना खोकला आपल्या मोठ्या माणसांसारखा खोकला बाहेर काढू शकत नाही. तर तो बाहेर इझिली पडत नाहीत आणि ते गिळतात. तर अशा मुलांमध्ये आयदर उलटीतून खोकला दिसतो तुम्हाला किंवा इव्हन त्यांच्या संडासामध्ये शेम दिसतो. चिकट-चिकट संडास करायला लागला मुलगा आणि खोकला आहे त्याला किंवा तो उलटी केल्यामध्ये उलटीमध्ये असा तुम्हाला शेम दिसला. तर हे सुद्धा त्याच्यावरून सुद्धा आपल्याला कळतं. कधी-कधी ब्लड दिसतं त्याच्यामध्ये, की खोकल्यातून ब्लड आलं तर ते त्याच्यातून कळतं, की कुठला आजार आहे. अगदी मुलाचं ऑक्सिजन सॅच्युरेशन वगैरे कमी जायला लागलं, तर मग आपल्याला कळतं, की काय एक्स-रेमध्ये आता मी त्याच्यावर येईन पुढे. पण आपण म्हणजे त्या डॉक्टर मग त्या हिशोबाने असा विचार करायला. मग खोकला किती स्लोली सुरू झाला किंवा खोकला किती दिवस राहिलाय त्याचा, मग कधी-कधी येतोय, तो रात्री झोपल्यानंतर येतोय का? की दिवसा येतोय का? काय आता माझ्याकडे एक पेशंट होती जी फक्त परीक्षेला जायची आणि तिला खोकला यायचा. तो तिला स्ट्रेस नाही व्हायचा. तर फक्त परीक्षेच्या दिवशी तिला खोकला यायचा. तर असे सुद्धा म्हणजे सायकोजेनिक कफ म्हणतात. तर असं सुद्धा आहेत लहान मुलांमध्ये असं होऊ शकतं. ते सुद्धा तुम्ही हे पॅटर्न पालकांनी खूप ओळखलं पाहिजे, की खूप बारकाईने बघितलं पाहिजे आणि हे सांगितलं पाहिजे. झोपल्यानंतर खोकला एकदम बंद होतोय का? तर हे सुद्धा करणं गरजेचं आहे. मग ताप आला होता का? वजन कमी झालं होतं का? थकवा जाणवतो का? भूक कमी लागते का? हे जर असं असेल तर काही टीबी, निमोनिया वगैरे असे काही आजार ते आपल्याला. मग डांग्या खोकला मी तुम्हाला सांगितलं, डांग्या खोकला कसा येतो आणि तो एक विशिष्ट आवाज येतो. तर ते ते सुद्धा खूप तसा डेंजरस आजार आहे. त्यामुळे लगेच डॉक्टर. मग आई-बाबा किंवा कोणी बिड्या, सिगारेट ओढणारं आजोबा, बाबा असे असतील त्या मुलाचे, तर सिगारेट ओढणारे असतील, बिड्या ओढणारे असतील किंवा घरी
काही गरीब लोकांच्या घरी चुली असतात, लाकडी चुली असतात, तर त्याने चुलीने खोकला होतोय का? किंवा घरी काही लोक खूप जास्त परफ्यूम किंवा होम हवन करतात किंवा धूप लावतात रोजच्या रोज, आणि त्याने सुद्धा काही लोकांना खोकला येतो. तर ह्या गोष्टी आहेत, हे सुद्धा आपल्याला बघायला आहे. मग औषधं काय घेतली आहेत ती, काही मुलं गोळ्या सुद्धा घेतात, काही गोळ्यांनी होतो. तर त्यापैकी एक एस इनिबिटर नावाचं औषध आहे, ज्याच्याने खोकला होऊ शकतो, जे सहसा लहान मुलांना देत नाही, पण काही मुलांना जर दिलं असेल तर त्याने सुद्धा खोकला होऊ शकतो. तर ते मग डॉक्टर काय करतात, मग हे हिस्ट्री झाल्यानंतर मग मुलाला तपासतात. मग ते तपासताना काय बघतात, ते टेम्परेचर बघतात, मग मूल व्यवस्थित वाढतंय की नाही, वजन किती आहे, वजन किती होतं, कमी झालंय का. मग काही मुलांना क्रॉनिक जे लंग डिझीज असतात, ज्यांना आपण कंजेस्टिव्ह लंग डिझीज म्हणतो किंवा फायब्रोसिस म्हणतो, त्या आजारांमध्ये सुद्धा काही मुलांना ना क्लबिंग म्हणतात. म्हणजे बोट आहे ना, हा बोटाचा हा भाग तुम्ही पाहिलं असतील, काही लोकांना हे बोटाचा हा भाग ना अगदी रुंद असतो, म्हणजे मोठी मोठी ड्रमस्टिक सारखे, शेवग्याची शेंग कशी दिसते तशी ड्रमस्टिक सारखे हे मोठे झालेले असतात. त्याच्यात काही विशिष्ट आजार असतात, सर्क्युलेशनचे किंवा हार्टचे आजार असू शकतात अशा मुलांना. मग त्यांच्या नखांचा कलर बघतो आम्ही, तर तो निळसर असेल तर त्याला ऑक्सिजन पोचत नसावं. मग काही मुलांना ॲलर्जी असते किंवा या गाठी असतात, इकडे ज्या गाठी असतात ना, मुलांना पटकन इन्फेक्शन झालं की या गाठी लागतात हाताला किंवा ते आई बाबांना दिसतात, त्यांना वाटतं की गाठ म्हणजे आजार आहे, पण गाठ हे आजाराचा संकेत असतं, हे गाठ म्हणजे आजार नसतं. ते सुद्धा आम्ही बघतो. मग मुलाचा आम्ही आवाज ऐकतो, त्याला बोलायला लावतो, किंवा मूल लहान असेल तर कसं रडतंय त्याच्यावरून सुद्धा कळत आपल्याला की कुठे ऑब्स्ट्रक्शन झालंय का, की कान कशाचा दुसरा काय आजार आहे का. स्टेथोस्कोपने आम्ही जेव्हा ऐकतो तेव्हा बरेचसे आम्हाला कळतात की कुठले आजार असू शकतात. तर मग डॉक्टर हे असे डायग्नोज करतात, म्हणजे फिजिकली एक्झामिनेशन आणि हे करू. तर मग आम्हाला एक पॅटर्न कळतो की हा हा असा असा कफ असावा. मग आम्हाला एक दोन गोष्टी लक्षात येतात की हा असा असेल, इन्फेक्शनचा असेल किंवा हा आजार असेल. मग तेव्हा आम्ही काय करतो, आम्ही आम्ही इव्हन हे पण चेक करतो की मुलांनी काही गिळलंय किंवा काही गिळलं म्हणण्यापेक्षा काही श्वसनलिकेत अडकलंय का, तर ते सुद्धा आपल्याला दिसून येतं. तर खोकला कसा आहे, तर त्याच्यावरून ते सुद्धा आम्हाला कळतं की खोकला जर असा शिट्टी वाजवून येतोय किंवा धाप लागते, तर तो दमा असू शकेल, किंवा त्यांनी काही नाकात घातलंय, त्या मुलांनी काही घातलंय, तर त्याच्याने एअरवे कंप्रेशन झालं. कधी कधी फुफ्फुस असे एकदम कोंडून जातात आणि त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. तर त्याच्यावरून कळतं की त्याने काहीतरी श्वासनलिकेत अडकून घेत, किंवा मग खूप असा छोटे छोटे श्वास घेतात, म्हणजे पूर्ण श्वास घेतच नाहीये, नुसते नुसते शॅलो ब्रिदिंग होते आणि एकदम से छाती पण आवळल्यासारखी वाटते, तर त्याने इंटरस्टिशियल लंग डिझीज किंवा कंजेस्टिव्ह लंग डिझीज जे म्हटलं ते असू शकेल. मग डांग्या खोकल्याचं मी सांगितलेलंच आहे. मग इथे इरिटेशन असेल, ज्या आपल्या श्वसनलिकेच्या झडपावर जे काही इरिटेशन झालं असेल, तर त्याने एक विशिष्ट असा एक ब्रासी कफ म्हणतो मी त्याला, किंवा हॉर्न वाजवल्यासारखा कफ, तो तसा कफ येतो. तर तो सुद्धा असेल, किंवा तो सायकोजेनिक कफ, जसं मी म्हटलं त्या मुलीला नेहमी परीक्षेला जाताना कफ असायचा, तसा एक प्रकारचा कफ असू शकतो. एकदम असा ओलसर कफ असेल, शेम असेल, तर त्याला ब्रोंकेक्टासिस नावाचा एक आजार असतो, तो तसा होऊ शकतो, किंवा सिस्टिक फायब्रोसिस, घट्ट झालेला फुफ्फुस त्याच्याने. तर कफ असा जर वाईट होत चाललेला असेल तर तो टीबीचा असू शकेल, किंवा मग काही अगदी सिव्हिअर केसेसमध्ये लंग कॅन्सर सुद्धा असू शकतो. मुलांच्या छातीमध्ये किंवा फुफ्फुसामध्ये एक गोळा असतो, मांस असू शकेल, ट्युमर असू शकेल, जेणेकरून असा कंटिन्युअस खोकला असू शकतो. तर हे डॉक्टर तपासतात. आणि मग खोकल्यातून रक्त येणं किंवा खोकल्यातूनच रक्त येतं, म्हणजे शेमाबरोबर रक्त येतं, ते आम्हाला बघणं खूप गरजेचं असतं. कधी कधी रक्त येतं पण ते नाकातून येतं. काही मुलं नाकात बोटं घालतात आणि मग शेंबूड आला की बाहेर आला की त्याला रक्त लागलेलं असतं, तर ते एवढं सिरियस नसतं. पण जे खोकल्यातून येणारं रक्त असेल ते सिरियस असू शकतं. मग तेव्हा टीबी, निमोनिया किंवा ब्रॉन्कायटिस नावाचा आजार असतो. इव्हन पल्मनरी हायपरटेन्शन, म्हणजे छातीच्या फुफ्फुसांमधलं ब्लड प्रेशर वाढलेलं असेल, त्याला आम्ही पल्मनरी हायपरटेन्शन म्हणतो, तो सुद्धा आजार असू शकतो. खोकला ट्रिगर कशाने होतो ते आम्ही बघतो. मग एक्सरसाइजनी होतो का, किंवा एक्साइटमेंट झाला, मूल एकदम असं एक्साइटेड झालं कशाबद्दल, तर त्याने असं होऊ शकतो का, थंड वाऱ्याने असं होऊ शकतं का, रात्री असं होतं, किंवा काही बदल घडले, तुम्ही नवीन मांजर आणलंय, कुत्रा आणलंय घरी, तर त्याने असं होऊ शकतो का. मग तसं असेल तर दमा असू शकेल. गिळताना त्रास होत असेल तर कधीतरी नाकात काही अडकलं असेल, म्हणजे श्वसनलिकेत काही अडकलं असेल, त्यामुळे असं होऊ शकतं. आणि खोकला जर असा झोपल्यानंतर जर वाढत असेल तर तो ऍसिड रिफ्लक्सने सुद्धा होतो, जी आता आजकाल मुलं रात्री उशिरा जेवतात
8-9च्या नंतर सगळे जेवतात. ते उशिराच झालं. तर त्या उशिरा जेवून मुलं लगेच झोपून जातात. तर लगेच ॲसिड वर येतं. जेवण वर आल्यासारखं आणि त्याने सुद्धा खोकला येतो. तो सुद्धा खोकला खूप महत्वाचा असतो. त्याच्यानं आपल्याला कळत नाही. आपण सगळे औषधं देतो, पण तो होतोय आपल्या जेवणाच्या वेळेमुळे. खूप पहिले आपण डायग्नोसिस करतो, म्हणजे काही टेस्ट करतो. मग टेस्टमध्ये बऱ्याचशा टेस्टमध्ये आपल्याला थुंकीची तपास असते. चेस्ट एक्स-रे असतो तो सहसा आता खूप सोपा झालाय तो. चेस्ट एक्स-रे करून बघतात डॉक्टर. स्पुटम म्हणजे थुंकीचा तपास करून बघतात. त्याच्यात टीबी वगैरे आहे का? कारण 4 आठवड्याच्या वर खोकला झाला, की आपण पहिले आपल्या देशामध्ये टीबीचं डायग्नोसिस करणं खूप गरजेचं आहे. मग लंग फंक्शन टेस्ट असतात. मग काही मोठी मुलं असतील त्यांना एक यंत्र दिलं असतं. त्याच्यामध्ये जोरात फुंकर मारली जाते. त्याच्याने त्यांची लंग कॅपॅसिटी कळते. त्याला स्पायरोमेट्री म्हणतो. तर हे करतो आपण. एक ब्रॉन्को डायलेटर चॅलेंज टेस्ट म्हणून आहे. तर ती एक एक टेस्ट केली जाते, ज्याच्याने आपल्याला कळेल की लंग फंक्शन किती आहे. ऑसिलोमेट्री एक तपास आहे आणि ब्रॉन्कोस्कोपी एक गोल्ड स्टँडर्ड तपास आहे, जो इन्व्हेसिव्ह आहे. म्हणजे आपण जशी स्कोपी करतो, एंडोस्कोपी करतो, तशी फुफ्फुसामध्ये जाणारी एक सुद्धा ट्यूब असते. त्याला ब्रॉन्कोस्कोप म्हणतात आणि ती स्कोपी केल्यानंतर ती अनेस्थेशियामध्ये हॉस्पिटलमध्ये केली जाते आणि त्याच्यातून खूप सारं आपल्याला आपल्या फुफ्फुसांबद्दल कळतं. तर हा हा असा खोकला व्यवस्थित जर डायग्नोज झाला, डॉक्टरांकडे योग्य वेळी घेऊन गेलात तुम्ही, त्याचे उपचार झाले, ट्रीटमेंट झाली, डायग्नोसिस झालं, तर ते बाळ व्यवस्थित होऊ शकतं, ते मूल व्यवस्थित होऊ शकतं. अशा मुलांना मग तुम्ही थोडंसं आहार चांगला दिला पाहिजे. तुम्ही व्यवस्थित जेवण वेळेवर देणं आणि योग्य ते आहार. आजकाल मुलं खूप सारे नूडल्स आणि चिप्स आणि हे सगळं खातात. मधलं बिस्किट, ब्रेड हे त्यांना खूप लागतं आणि हे आपल्या सवयी झाल्यात आणि आपण सुद्धा सोयीप्रमाणे त्यांना देतो. पण हे न देता त्यांना योग्य ते पौष्टिक आहार देणं, तळलेले पदार्थ, आंबट पदार्थ, थंड पदार्थ हे न खायला देणे. त्यांना व्यवस्थित पाणी जास्त प्यायला देणे. कधी थोडंसं कोमट पाणी दिलं तर अशा मुलांना तर जास्त फरक पडतो. त्यांना व्यायाम करायला लावणे. आजकाल मुलं अभ्यास आणि क्लासेस, ट्युशनमुळे व्यायाम करत नाहीत. बसून राहतात. तर त्या अशा मुलांची रोगप्रतिकारक शक्ती अगदी खालावून जाते. त्यांना पटकन असे खोकल्याचे आजार वगैरे होऊ शकतात. ॲटलीस्ट एक अर्धा ते 1 तास त्यांना व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर केलात तर खूप छान. आणि घरी सुद्धा चांगलं वातावरण तयार करणे, की खिडक्या वगैरे व्यवस्थित ओपन असणं, व्हेंटिलेशन तुमच्या घरचं चांगलं ठेवणं, हे सगळ्यात चांगलं आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही केल्यात, तर तुमचा क्रॉनिक जो 4 आठवड्यापेक्षा जास्त राहणारा खोकला, हा मुलाचा बरा होऊ शकतो. कशामुळे झालाय आपल्याला ते कळू शकतं आणि हे मूल व्यवस्थित चांगलं आयुष्य जगू शकतं. तर खोकल्याला घाबरू नका आणि डॉक्टरांकडे नेण्याच्या मी वेळा सांगितल्यात, कधी न्यायचंय, अ, का न्यायचंय आणि काही खोकल्याबद्दल माहिती दिली आहे मी आज तुम्हाला. तर मला वाटतं याच्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हे बोलून मी माझं छोटंसं माझा टॉक संपवतो. थँक यू.